आधी तुम्हाला सांगते आजचं वातावरण। सकाळी भरपूर पाऊस पडला इथे। आज जायचं होतं लग्नाला पण मी कॅन्सल केलं, कारण पण सांगते तुम्हाला। काल मला इतकं वाईट वाटलं, रात्री आल्यानंतर जवळजवळ अर्धा पाऊण तास ते काल रात्री की नाही जेवून झाल्यानंतर कुणालचे बाबा CNG भरायला गेले। दापोलीची गोष्ट सांगते। बरं वाटलं पण घरी येऊन, म्हणजे कधी एकदा घरी येईल ना असं झालं होतं मला। किती जोरात पाऊस पडतोय बघा, सकाळी 5 वाजल्यापासून चालू आहे। फोनला चार्जिंग तरी आहे, लाईट पण नाही, करणार काय। जोरदार पाऊस, जोरदार। काय हां बघते फोन करून। नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये। सगळ्यात आधी तुम्हाला सांगते आजचं वातावरण। सकाळी भरपूर पाऊस पडला इथे। रात्री जवळजवळ 1-1:30च्या दरम्यान लाईट गेली आणि सकाळी म्हणजे आत्ताच काही वेळापूर्वी म्हणजे 11-11:30च्या दरम्यान लाईट आली। लाईट नव्हती त्याच्यामुळे घरात अजिबात पाणी नव्हतं। आजचा वार तुम्हाला सांगते, आज आहे मंगळवार, तारीख आहे 9। आज लग्न होतं माझ्या चुलत बहिणीच्या घरी, ज्या मुलीचं। म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये जर का तुम्ही बघितलं असाल तर हळदीला बघा मी गेले होते। आज जायचं होतं लग्नाला पण मी कॅन्सल केलं, कारण पण सांगते तुम्हाला। एक मिनिट जरा वारा येते। म्हणजे सगळी घरातली लग्नाला गेलेत, आता घरात फक्त मी एकटी आहे, वाघ्या आणि शेरू। म्हणजे काल जेव्हा आम्ही हळदीला गेलो ना, म्हणजे आई होती घरी आणि आमची काकी बेबी आहे ना आमची, ती होती घरी वाघ्या आणि शेरू जवळ, कारण त्यांना घेऊन जाणे शक्य नव्हतं। रात्रीच्या वेळेस कार्यक्रम होता हळदीचा, तर घरी यायला आम्हाला मला वाटतं काहीतरी 11:30 वाजले। आणि आल्यानंतर जो त्याने धिंगाणा घातला दोघांनी, भरपूर रडले काल ते बिचारे। नंतर आल्यानंतर आमच्या आई वगैरे सांगत होते की खूप वेळ ते शोधत होते आम्हाला की कुठे गेलो इतका वेळ, कारण दोघांना असं सोडून आम्ही कधी गेलेलोच नाही। त्याच्यामुळे आज ठरवलं कसं करायचं, शक्य नव्हतं ते त्यांना दोघांना टाकून जाणं आणि एकटं सोडणं पण शक्य नव्हतं। त्याच्यामुळे ह्या सगळ्यांना सांगितलं तुम्ही जा लग्नाला, मी येत नाही। आणि घरात पण सगळं काम बाकी होते, म्हणजे पाणी अजिबात नव्हतं घरामध्ये लाईट नसल्यामुळे। तर आत्ता लाईट आली त्यानंतर पटापट मी सगळं घरातलं काम करायला घेतलं। पाणी वगैरे अगोदर भरून घेतलं आणि आता अजून कपडे वगैरे सगळं धुवायचे, चहा नाश्त्याची भांडी वगैरे ती करून घेतली मी। असा सगळा गोंधळ झाला होता, त्याच्यामुळे मग कॅन्सल केलं। पण कुणाल आणि कुणालचे बाबा गेलेले आहेत लग्नाला, त्याच्यामुळे म्हणजे आपल्या घरातला कोणतरी एक माणूस गेलेला आहे। ह्या सर्व गोष्टी आहेत। आता ह्यांना मला वाटतं यायला जवळजवळ 1:30-2 तर वाजतील, 12:30चं लग्न आहे। तोपर्यंत म्हटलं माझं मी घरातलं काम आवरून घेते। वाघ्या आणि शेरू शांतपणे झोपलेत। त्यांना कसं शांततेची सवय आहे। आता इथे कसं आवाज भरपूर आहे, माणसं भरपूर आहेत, त्याच्यामुळे त्यांना ॲडजस्ट करायला थोडासा वेळ गेला। म्हणजे आपल्या घरी तिकडे तरळ्यामध्ये कसं शांतता असते, त्यांच्या मनाला वाटेल तिथे ते फिरू शकतात, पण इथे कसं सगळं बंधनं आहेत। बंधनं म्हणजे बाहेर त्यांना पाठवू शकत नाही। बाहेर इथे ना भरपूर कुत्रे आहेत मोठे मोठे आणि कोंबड्या वगैरे हे, तर मोठ्या कुत्र्यांना बघितलं ते घाबरतात आणि सरळ घरी निघून येतात। आणि झोपायला गेले का आवाज वगैरे प्रचंड असतो त्यांची, त्यामुळे त्यांची झोप मोड पण होते। ह्या सगळ्या गोष्टी आहेत। त्याच्यामुळे मला असं वाटलं की नको, आज मी त्यांच्याजवळ थांबते। काल मला इतकं वाईट वाटलं, रात्री आल्यानंतर जवळजवळ अर्धा पाऊण तास त्यांना आम्ही घेऊन बसलो होतो, मी आणि कुणालचे बाबा। म्हणजे अगदी अक्षरशः मांडीवरती येऊन ते बसले होते, सोडतच नव्हते। शेरू जास्तच आणि नंतर भाग्या पण। त्याच्यामुळे आज मी विचार केला की नको, ह्यांना कुणालच्या बाबांना सांगते नाही तुम्ही जा म्हणून, मी थांबते आज घरामध्ये। असं सगळ्या गोष्टी आहेत। मग प्राण्यांना पण जीव लावला ना की असे प्राणी पण आपल्याला मग सोडत नाही, छोटे आहेत ना अजून, काय करणार। तर अजून माझं आता जेवण करायचं बाकी आहे। जेवण म्हणजे काही नाही विशेष असं, दही आहे, फक्त भात करणार आहे। भाग्या आणि शेरूला पण दही भात खूप आवडतो, मी पण तेच खाणार। मग तर घरातलं पटापट मी आवरून घेते, तोपर्यंत मग 1:30-2च्या दरम्यान मग येतीलच सर्वजण। तर गेले 2 दिवस ना त्यांना फिरायला वगैरे असं मिळालं नव्हतं ना, मोकळं वातावरण म्हणजे जागा आहे भरपूर, पण तरी पण जसं तरळेमध्ये मोकळं वातावरण तसं इथे नाही आहे ना। त्याच्यामुळे आज ते इतके धावलेत, मी सोडून दिलं हे सर्वजण गेल्यानंतर। पूर्ण घरभर नुसतं धावत होते, एवढं खेळा तुम्हाला जसं हवं तसं खेळा।
आणि आता खेळून खेळून दमून झोपून गेलेत. चला सगळ्यात आधी कुकर लावून घेते आणि नंतरला कपडे वगैरे ते धुवून घेते. त्यांची जागा मी तुम्हाला दाखवते. 1 मिनटं. हा बघा, म्हणजे लाईट लावते. हा बघा, हा कोपऱ्यामध्ये झोपला आहे आपला भाग्या किचनच्या खाली. म्हणजे जसं आपल्या घरी बघा किचनच्या खाली तसंच, म्हणजे जिथे मी जाईन तिथे. आणि हा बघा, हा एक इथे बेडच्या इथे झोपलाय. शेरू, शेरा, ए शेरूड्या, झोप येत आहे. झोपू दे, त्यांना आराम करू दे. तोपर्यंत आपण आपलं काम करून घेऊया फटाफट. काय ते काय चार्जर पण त्याला बघ आत्मा इथं बोर्ड आहे त्या रूम मध्ये, तिथे ठेवलाय. फोन सगळे चार्ज करून घ्या, आता परत गडगडायला लागले. हा पुन्हा फोन चार्जिंगला लाव फटाफट. आरव, फोन चार्जिंगला लाव, पाऊस येणार आहे परत. लाईट पण जाईल ना आता परत. हा नाही, ते सगळे ओले आहेत कपडे. मी नाही आत्ता मी हे केले. तर संध्याकाळी 4-4:30च्या दरम्यान कुणालचे बाबा आणि माझा बघा भाऊ तो समोर उभा दिसतो ना, बनियान घालून, तो माझा चुलत भाऊ, त्याचं नाव आहे उमेश. दोघं जण घरी आले. एक मोठी दुर्घटना होता राहिली लग्नाच्या दिवशी. तर उमेश आणि त्याचा मित्र दोघं जण बाईकवरनं निघाले होते लग्नाच्या इथे जायला. थोडंफार सामान पण होतं त्यांच्याकडे आणि पाऊस पडल्यामुळे त्यांची बाईक स्लिप झाली वाटेमध्ये. भरपूर त्यांना लागलं दोघांना पण. आणि थोड्या वेळाने कुणालचे बा त्याच रोडने जात होते घरातल्या ज्या इतर महिला होत्या ना त्यांना लग्नाच्या इथे सोडायला. तर नशीब त्यांचं लक्ष गेलं, म्हणजे त्याला काहीच शुद्ध नव्हती. तो असं डोकं धरून बसला होता रस्त्यावरती, म्हणजे काय करायचं ते पण त्याला सुचत नव्हतं, अशी त्याची परिस्थिती होती. कुणाच्या बाबतीत लक्ष गेलं, त्यांनी लगेच गाडी तिथे थांबवली, विचारपूस केली आणि पटकन ते परत गाडीमध्ये आले. सर्व ज्या बायका होत्या ना त्यांना लग्नाच्या इथे सोडलं. पुन्हा ते रिटर्न आले परत त्याच्या इथे. त्याला लगेच गाडीत घातलं, त्याला डॉक्टरकडे घेऊन गेले आणि डॉक्टरांना सांगून पटापट त्याला म्हणजे जी काही ट्रीटमेंट होती ना ती दिली. म्हणजे त्याला असं उभं राहायचं भान पण नव्हतं त्याला, असं तो एकदम हे झाला होता डोक्याला, म्हणजे चक्कर वगैरे त्याला भरपूर येत होती. कारण तो सांगा होता की भाऊजी मला असं होतं आहे, भाऊजी मला तसं होतं आहे. त्याच्यामुळे पटापट ट्रीटमेंट त्याला मिळाली योग्य वेळी, ते बरं झालं. आणि मग ट्रीटमेंट घेतल्यानंतर सर्वजण बाहेर आले, 3 जण, म्हणजे त्याचा उमेशचा मित्र पण होता, त्याचं नाव राकेश. बाहेर आल्यानंतर कुणाच्या त्यांना हॉटेलमध्ये घेऊन गेलं, त्यांना नाश्ता तिथे करवला, त्यांना औषध घेतले, ते लगेच औषधं खायला सांगितली. आणि औषधं वगैरे खाऊन झाल्यानंतर पुन्हा ते बाहेर आले आणि मग एका ठिकाणी सावलीमध्ये गाडी त्यांनी लावली आणि अर्धा तास त्यांनी सांगितलं की इथे तू झोप गाडीमध्ये, अजिबात जागचं हलू नको, आराम कर थोडा वेळ. कारण त्याची इतकी परिस्थिती खराब होती ना की त्याला उभं राहायची पण ताकद नव्हती. आणि योग्य वेळी त्याला ट्रीटमेंट मिळाली, पोटामध्ये योग्य वेळी औषध वगैरे गेलं, त्याच्यामुळे त्याला बरं वाटलं. अर्धा तास आराम केल्यानंतर तो उठला आणि नंतर एकदम फ्रेश झाला. म्हणजे तो सांगत होता की भाऊजी मला आता बरं वाटतंय म्हणून. ही सर्व परिस्थिती लग्नाच्या दिवशीची. आणि नंतरला मग त्याला बरं वाटलं थोडं आणि नंतर 2-2:30च्या दरम्यान मग सर्वजण गेले लग्नाच्या इथे, थोडं जेवले आणि लगेच मग घरी यायला निघाले. 1-4:30च्या दरम्यान आले आणि घरी आल्यानंतर ही सर्व बातमी आम्हाला लागली. मला तर काय माहीतच नव्हतं. म्हणजे मध्ये एकदा कुणालचा फोन आला होता की आई बाबा तिथे आहे का, तर म्हटलं बाबा तर लग्नाच्या इथे गेला आहे. तर मी त्याला विचारलं की काय झालं, तर मला तो म्हणाला कुणाल की नाही आई छोटासा ॲक्सिडेंट झाला. तर मी एकदम घाबरून गेले होते, म्हणजे ॲक्सिडेंट कोणाचा. तर तेव्हा तो म्हणाला की नाही असं असं झालं, आपला उमेश मामाने त्याच्या बाईकने स्लिप घेतली आणि त्याच्यामुळे छोटासा ॲक्सिडेंट झाला आणि त्याला लागलं आहे थोडंफार. तर लगेच मग मी कुणालचे बाबा त्यांना फोन करत होती, पण जिथे लग्न होतं ना त्या ठिकाणी रेंजचा इतका प्रॉब्लेम होता की फोन कोणाचेच लागत नव्हते. आणि मग 1-4:30च्या दरम्यान तेव्हा जे घरी आले तेव्हा कुठेतरी असं बरं वाटलं. आणि संध्याकाळच्या वेळेस मग सगळे आल्यानंतर मी सर्व चर्चा आमची चालली होती बसून की कसा त्याचा दिवस ना वाईट होता. तर व्हॉईस ओव्हर करायला घेतलं आहे आणि वारा सुटला आहे, कदाचित वाऱ्याचा आवाज रेकॉर्ड झाला असेल. म्हणतात ना की काळ आला होता पण वेळ आली नव्हती, अशी परिस्थिती सर्व होती. म्हणजे कुणालचे बाबा सर्वांच्या पुढ्यात नाही म्हणाले, पण जेव्हा मी बोलायला बसलो
रात्रीच्या वेळेस, तेव्हा ते सांगत होते की अशी अशी परिस्थिती होती. जर का योग्य वेळी त्याला ट्रीटमेंट नसती मिळाली तर हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिट करावं लागलं असतं, इतकी त्याची परिस्थिती त्यावेळेस खराब होती. तर पाऊस पडून गेल्यामुळे ही सर्व घटना झाली होती. तर लग्नाचे जे विधी बघा असतात ना, ते पण त्याला नाही करता आले ॲक्सिडेंट झाल्यामुळे. मग आमची सुरेखा म्हणजे माझी जी मोठी भावजय आहे ना आणि मोठा भाऊ, ह्यांनी सर्वच लग्नाचे विधी केले जे मामाने करायचे असतात ते. तर देवाचे आभार मानते की कुणालचे बाबा योग्य वेळी तिथे पोचले आणि योग्य वेळी त्याला ट्रीटमेंट मिळाली, म्हणून तो सुखरूप आहे आज घरी. आणि त्याच्यानंतर गप्पा गोष्टी झाल्यानंतर इथे जेवणाची सुरुवात. इथे शूटिंग करतो आहे आरव. आज आरवला म्हटलं तू आज शूटिंग कर, कारण मी काम करत होते. त्याला पण हौशीने त्याने पण करायला घेतलं लगेच. वाघ्या शिरू बघा झोपले होते. म्हणजे लवकरच जेवण करायचं होतं, कारण एक 9:30-10च्या दरम्यान कुणालच्या बाबांना परत जायचं होतं पेट्रोल पंपवरती CNG भरायला, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी आम्हाला निघायचं होतं तरळ्यामध्ये यायला. 2 दिवस आम्ही राहिलो, भरपूर झालं होतं, कारण वाघ्या आणि शेरू पण जाम हैराण करत होते. कारण त्यांना पण असं कोंडल्यासारखं झालं होतं ना, तर ते पण म्हणजे सारखं त्यांचं ते चालूच असतं, मस्ती त्यांची चालू होती आणि सारखं त्यांचे असे ओरडत राहायचे ते. त्याच्यामुळे मग 8 दिवस राहायला मी गेले होते, पण नंतर कॅन्सल केलं मी आणि त्यांना म्हटलं नाही चला आपण निघूया, उद्या सकाळी मग आपण जाऊया. कारण लग्न पण झालं होतं, खास लग्नासाठीच मी तिथे गेले होते. पण ज्या कारणासाठी गेले होते ते काही मला मिळालंच नाही जायला. ठीक आहे, नेक्स्ट टाईम म्हटलं बघूया, काय पुढे काही कार्यक्रम असते ना तेव्हा म्हटलं मग जाता येईल. मग आता तुम्हा सर्वांना वाटेल की प्रियाताई एवढ्या हौशीने बाहेर गेल्या लग्नासाठी, पण त्यांना लग्नच अटेंड नाही करता आलं. पण ठीक आहे, सोडून द्यायचं. म्हणजे सगळ्याच गोष्टी बघा आपल्या मनासारख्या घडत नाही, आणि एखादी गोष्ट जर का आपल्या मनासारखी नाही घडली का ते जास्त असं विचार करत राहायचं नाही, सोडून द्यायचं. म्हणजे माझा तो स्वभाव आहे की मला आता कळून चुकतं की नाही आता ही गोष्ट माझ्या मनासारखी नाही होणार आहे, मग ते मी घेऊन बसत नाही, ते मी सरळ सोडून देते आणि पुढचा रस्ता पकडते. म्हणजे आत्ताच नाही, हा स्वभाव झाला माझा, पूर्वीपासून तेच आहे की जे गेलेलं आहे ना आपल्या हातून त्याचा विचार करत नाही राहायचा. जे पुढे आपल्या येणार आहे तो विचार करायचा आणि पुढचा रस्ता धरायचा. त्याच्यामुळे अशा अनेक अडचणी येऊन गेल्यात माझ्या आयुष्यामध्ये, त्याच्यामुळे त्याचा फारसा विचार असा करत नाही मी. म्हणजे माझी पण अशी खूप इच्छा होती की छान असं तयार व्हायचं, साडी वगैरे छान नेसायची, मी सगळं असं प्लॅनिंग केलं होतं. पण ठीक आहे म्हटलं जाऊ दे, आता एखाद दिवस नाही मिळत, पुढच्या वेळेस आपण करू शकतो, सगळे दिवस म्हटलं सारखे नसतात. झालं, चला मग जेवण करायला घेतलं. जेवण झालं नंतरला मग कुणालला आणि कुणालचे बाबा वगैरे ते जेवायला बसले, कुणालचा मामा त्यांना जेवायला वाढलं. जेवण झाल्यानंतर कुणालचे बाबा गेले CNG भरायला, तिथे पण त्यांनी मोठा घोळ केला, तो तुम्हाला मी नंतरला सांगेनच. ते पण एक डोक्याला टेन्शन, म्हणजे असं बोलतात ना की एखादा दिवस बघा टेन्शनवाला असतो ना, तसंच झालं होतं. मी माझ्या व्हिडिओची एंडिंग करते आणि फायनली बघा आम्ही घरी पोचलो. आमच्या शूटिंग मी काहीच केलं नाही आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगते काय झालं ते. काल रात्री की नाही जेवून झाल्यानंतर कुणालचे बाबा CNG भरायला गेले, दापोलीची गोष्ट सांगते, आणि 10च्या दरम्यान ते गेले. रात्री 1:30 वाजता ते घरी आले आणि फोन पण नव्हते घेऊन गेले. त्याच्यामुळे काळजीमध्ये मी जवळजवळ 1:30 वाजेपर्यंत जागे होते. 1:30 पावणे त्यांच्या आसपास ते आले घरी आणि नंतरला मग आम्ही झोपलो. खूप उशीर झाला, त्याच्यामुळे जागरण झालं. सकाळी पण लवकर उठायचं होतं, 6च्या दरम्यान उठलो, म्हणजे झोपच झाली नव्हती. त्याच्यामुळे एकदम थोडीशी जरा चिडचिड, झोप नसते झाल्यामुळे. त्याच्यामुळे पॅकिंगवर पण बाकी होतं, त्याच्यामुळे शूटिंग मी काही केलंच नाही. डायरेक्ट मी आता घरी निघाले नाही यायला, तेव्हा थोडंसं शूटिंग केलं आणि आता पोचल्यानंतर तुमचे शेअर करते. बरं वाटलं पण घरी येऊन, म्हणजे कधी एकदा घरी येईल ना असं झालं होतं मला खूप असं, आणि गरमीने खूप हैराण झालं होतं. बऱ्याच आपल्या ताईंच्यावर कमेंट होत्या की तुम्ही आता दापोलीला गेला तर झाडांना पाणी कोण घालतंय. तर झाडांना पाणी कसं रिअल तसं मी सांगून गेली होती, पण भरपूर पाऊस पडलेला आहे परवा दिवशी रात्री इथे, म्हणजे दापोलीला सकाळी पाऊस पडला. मी मला वाटतं तुमचे शेअर केलं आहे वाटतं, आणि इथे तरळ्यामध्ये रात्री पाऊस पडला. कारण मी रियाला फोन केला ना, तर रियाने सांगितलं की वहिनी भरपूर पाऊस पडतो आहे, त्याच्यामुळे झाडांना पाणी घालायची चिंता आमची मिटली होती. नाहीतर आम्हाला पण अशी काळजी होती की झाडांना म्हणजे 1-2 दिवसाचा गॅप पडला तर झाडांचं नुकसान होईल, पण पाऊस पडल्यामुळे ती काळजी आपली मिटली होती. तर आता कसं थोडंसं बॅग आहे ना तर रिकामे केलेले आहेत, कुणाने अर्ज केला आणि अर्ज आता बाकी आहे करायचं. ते म्हटलं आता नंतरला आरामात करीन,
कपडे वगैरे आता आणले होते ते धुवायचे आहेत। आता आंघोळ वगैरे आम्ही पुन्हा केला कारण गरमीने जाम हैराण झालो होतो। भाग्या शरू आता आरामात झोपलेत। जास्त दिवस राहायचं प्लॅनिंग होतं, तसं आम्ही तयारी करून गेलो होतो, पण भाग्या आणि शेरू त्यांना नव्हतं जमत तिथे, कारण सतत त्यांना बांधून ठेवून ते पण चिडचिड झाले होते, कारण इथे त्यांना मोकळं राहायची सवय ना, त्याच्यामुळे मग आम्ही म्हटलं बस झाले 2 दिवस आम्ही राहिलो। 7 तारखेला आम्ही निघालो होतो इकडनं, संध्याकाळी पोचलो 7 तारखेला, नंतर 8, 9 आणि 10 तारखेला आम्ही सकाळी, म्हणजे आज 10 तारीख आहे, 10 तारखेला सकाळी निघालो 10च्या दरम्यान आणि आता 5 वाजता बरोबर पोचलो इथे। तर चला मित्रमैत्रिणींनो, हा अर्धा म्हणजे कालचा आणि आजचा असा अर्धा जो व्हिडिओ आहे ना, 2 दिवसाचा व्हिडिओ एकत्र करून मी तुमच्याशी शेअर केला आहे। तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला। पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद।